सर्वात आधी नमस्ते सर्वांना. नमस्ते. हां, तर आज तुम्हाला काजल वर्सेस काजल व्हिडिओ दिसणार आहे. तुम्हाला कोणती काजल आवडते आम्हाला सांगायचं. लेफ्टवाली काजल का राईटवाली काजल, पहिलीवाली काजल का दुसरीवाली काजल. थांबा वरती बघ. आता स्माइल इथे दे. फोटोशूट चालू आहे. कशी दिसते बाई, कशी दिसते. केलीवाली आली, रत्नागिरीची केली. कुठे आहेत मी काय हे, काली पडली. हा बघा सफरचंद कितीला दिला सफरचंद? 20 रुपयाला एक. एक आमची माग आहे बाबा. आमच्या बागेतले आहे. हा काय होय, हा काय का काला झालेला तो सफरचंदावर फ्री. वेगळा आहे आमचा केळा. कोणाच घ्या त्याच्यामध्ये तो मग मोठा बघ आमचे झाला एक फणसाचे झाड पण आहेत. तो एक काय दरी आहे. आरामात आरामात खावा, आरामात खावा. त्याच्यात बघ. ते हे बघ हावरट हे पण वाढायचं आहे ना. एक कुठे आहे ना? येऊ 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 काव्या धर. आला आला वाटा आला काव्या आला धर. आला. वाढू थोडा. बाबा, तुझ्या मांजराला घेतलं. येऊ तू आला वाढा. आला हा आणि 3 आहेत का? कुठचा आहे दुसरा? आधी बस दे. या दोघे आहेत ना काव्याच्या हिला मांजरीला. जा तिला, ती पण म्याव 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 करत जा खाऊ असते. दे. थांब तिसरा कुठे आहे? हे दिला थांब, हे खातात ते, खातात आहे. त्यांना अर्धा टाका आणि हिला अर्धा टाका. अरे नको बिका लावा ना बाबा. नाही लागणार. वाढवून ठेव. कुठे गेली? जा तुझ्या इकडे ठेव, जा ती खायला जा. तुझ्या इकडे तिकडे नको ठेव, कुत्रे खातील. जा तुझ्या इकडे ठेव, जा तुझ्या घराच्या इकडे. डोक्यावर पडणार रे बाबा. आली ती घे, घे, खा, खा. आली मांजर? नाही, घरी घेऊन चालली. राहिलं सर्व. राहिलं. अजून एक बॅग यायची आहे ना कपड्याची. आता 2 आणले मी. एक आहे ना. या तुम्ही बसा बसा. चल आहे. बस. जा बाबा तू पुढे जा. कशा मला उतरायचं आहे ना गरमामध्ये दुकानावर. लाव ला. बसा. ते पण निघाले आता. कुठे चाललोय? आमच्या घरी, आपल्या घरी. आता आम्ही चाललो परत आजी आत्याच्या घरी. आजीकडे गावातल्या घरात. हा, तिकडे जरा गाव एन्जॉय करूया अजून जरा आपण. नदीवर कपडे आपटायचे. हो तबला मेन एक तुझे केली आहे मध्ये. हे बघा आपलं घर पण आपण लॉक वगैरे केलंय सगळं. अजून वाटा जरा. आता ते उतरली आहे. जरा दूध आणि साखर आणते, पण दूध साखर तर आपल्याला लागतात ना. आणि एक नोटीस केली गोष्ट जी मी आताच काजलला सांगत होतो, की कधी माणसाची प्रोग्रेस होते ना माणसाला पण समजत नाही, है ना. आता आपण पहिली बाईकवर जायचं, पण जशी माणसं वाढली, जशी गरज म्हणजे बोलतात ना, जशी माणसाची रिक्वायर म्हणजे वाढतं ना, तसं देव सुद्धा देतं. बरोबर ना. आता आजी आत्याला आणायला किती पहिलं पावसातून आम्ही बाईकवरती यायचो, आहे ना. तर आम्ही देवाला बोलायचो की कधी कार येते, कधी म्हणजे शिकतोय मी कार, कधी घेतोय कार. आणि ही लकीली ही कार ना, मामा होते ना आपले उज्ज्वला, त्याचे रामदास मामा, त्याच्यामुळे आम्हाला ही कार लवकर मिळाली. हा, आम्ही बघायला गेलो होती, मग ती खरेदीच झाली. हा, ते त्यांनी आम्हाला दाखवली फोटोवर, बघ पप्पू ही गाडी आहे, घेतोस काय? मुलं घेऊन टाका बोललो. हो आम्ही होते बरोबर. आणि एकदम चांगली गाडी आहे, चांगली गाडी आहे. आपण एवढं आता इथे गेलो तर एकदम कम्फर्टेबल फिरतोय मस्त एकदम. काय ना, थोड्या दिवसानंतर आते पण शिकेल सर्व. गाडी पण चालव काय. शिकले पण. तुम्हाला दोघांना शिकवायची, इकडे काजलला आणि आतेला बाईक शिकवायची आम्हाला. मला तर कार शिकायची आहे. कार शिकायची आहे? पासून यांना बोलते माहिती. कार तू शिक, बाईक नाही शिके. हा, आणि मी बाजूला पाठी बसतो. आणि ठोकरं फोडून घेऊ. सध्या होतं मग पहिलं होतं, नंतर नाही होत. नंतर मग विमान होतं. नंतर फास्ट होत एकदम ते, है ना. होय. पण माझी गाडीची स्पीड 40 पर्यंतच असते, होय ना. जास्त नसते. जास्त नाही. आणि आम्ही कधी कोणाला ओव्हरटेक सुद्धा करत नाही. हा. आहे तशी बरोबर आहे. हळूहळू जातो. नाहीच केलं पाहिजे. हा. आपला रस्ता गावात. मस्त ना. बघ कसा रोड येतो ना याच्यामध्ये. उतार आहे ना. हा, मस्त वाटतं. आणि संध्याकाळचं इथे मस्त वाटतं, एकदम शांत आणि एकदम चांगलं.
तुम्ही कचरा काढून आले होते का नाही? केवढे झालं बघा परत. आपण है ना? सकाळी काढला आम्ही गाडी तिकडे लावली. दिसली का वर? आज परत तुम्हाला काजल नऊवारी साडीमध्ये दिसणार आहे. आजी आपल्या खजिन्यामधून वेगळे 2 नऊवारी साड्या काढलेल्या आहेत. इकडे काजल आलेली आहे. आणि कोणत्या साड्या नेसवणार आहे आजी? दाखवते मी. आता नको रिव्हील करायला ना. हा रिव्हील नाही करायचा, पण काजलने काय घातलंय बघा. काय घातलंय काजल? ही आमच्या रत्नागिरी हा थांबा फुलपाखरू आहे. हे आहे फुलपाखरू आणि हा आमच्या रत्नागिरीच्या आठवड्या बाजाराची कृपा. 300 रुपया 300 रुपया. आजी कधी गाणा बनते का अभंग बनते का बनते? ही साडी नेसवायची. चला गेट रे आता चेंज. फुलपाखरू जेव्हा रेडी व्हा. चटई घे बाबी. हा चटई टाक. हा कोण आहे? पाणी हा देते देस माझ्या पोराक पाणी लय माझं पोट चांगलं आहे. हा शाळेतून आला. होय ह्याचं पेंट्याचा. आता इथे बरोबर 10 मिनिटं झालेली आहेत. 10 मिनिटं. आता आतमध्ये काय चालू आहे आपण बघूया. नेकलेस बघ तो 12 वर्षाचा आहे. 12 वर्षाचा आहे? टाईप तो बघ. कुठे? तो का आता दाखवला 12 वर्षाचा नेकलेस. 12 13 बर्थडे बिड्डे केला की नाही त्याचा? गणपती पोळ्याचा बघ. गणपती पोळ्यातून आणला? हो बघ ना 50 ला घेतला तो. अरे वा चांगला आहे ना. मग आणि हे एक ज्वेलरी आपली ज्वेलरी. ज्वेलरी सब जुटा ज्वेलरी. तो माझा मित्र काय बोलत होता तुम्हाला लग्नात? हाँ बोलतो आपका ज्वेलरी है ना सब संभाल के रखो. तो मी बोले हो सब जुटा है. सबका जुटा. सबका नाही बोलले हो सब जुटा है. काय बाई टर्नवर वाटतं, बाहेर टर्नवणार आहे वाटतं आता. काय करताव काय? आजी दिसत नाही आम्हाला. काय घे? आधी सोड ना खाली. हा परवट घेतोस ये तू घे आपल्या ना वर खोचून मी दाखवते. होय तू रेडी होणे अजून नाही झालाय ना? कुठच्या साईडला निर्या घेतलेस उलट घेतले राईटला घ्यायची की लेफ्टला? राईटला घ्यायचे. मग राईट माझा हा आहे. आता बघ हा हा तिथे राहा ना त्या झाडाशी पप्या. माझ्या याच्यात मार्गे नसतात. जा अजून उन्हात जा. जरा पाठी होता फेस ब्युटी काय आणि ब्युटी बघा आमच्या इकडे. साडी नंबर 1 नऊवारी साडी. पप्या आपण आला बघ ह्याच्यात डिलेट करू नको ना. राहू नाही राहू द्या राहू द्या. थांब हे बघ ना थांब थांब काजी हा बघ. गोमाली नाचा वयाला त्याला चांगली गोमाली नाचा वयाला त्याला चंबेली वन्स मोर. गोमाली नाचायला त्याला चंबेली आजीचं पावर उतरली. आजीला इलेक्ट्रॉल द्या. आजबाई सुरंग फुलेला ते जाऊ दे आता सुरू. मावळला जाऊ दे आता. ए, आता उभी राहा काजलच्या बाजूला. त्याला टर्न व्हा. हा बाई इकडे बघ आहे. वा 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 काष्टा बघा. पोर काय पाहता पोरीचा गाणा पा. मस्त मस्त एकदम मस्त नटवलेले. वा वा. नेसवली, ज्वेलरी हाताने बघा. नटवली. 10 किती वर्ष अगोदर ठेवली मग. ज्वेलरी कितीचे? 12 वर्ष. 12 वर्ष जुनी आहे. 12 वर्ष जुनी. 50 रुपये वसूल झालेले आहेत. 50 रुपये वसूल झालेले आहेत. सुपारी फुटली काय नटली नटली आजबाई सुपारी फुटली नवरी नट. सुपारी घातल्या खाली उमरा फुटतात आहे बघा. हा गणपती बघ काजल आमचा इथला. केस पण केली आहेत? पदर काढ. केस पण केली. केस दाखव पाठची. अरे वा 2-2 क्लिपा. चला फोटोशूट करूया. पहिले काजलने लावला. इकडे बघ. आई मी जाते सासुरीला बघा कुठे गेला कॅमेरा. माझा बघा किती 12,000चा फोन. अरे हा हा बघा 18,000चा फोन. पण घेते ना तिकडे. चला नाचत नाचत जावा. बाईचा फोटो मारायला आपल्या.
इकडे काय चालू, आत्याचं काय चालू आहे? आजी हसून हसून गेली. झालाय कधी इकडे फळवाली दाखवतो आम्ही, फळवाली जेवण झालंय. झालाय ना. तुमच्या शुभांगी कीरचा फोन आलेला आहे, व्हिडिओ कॉल. आई आहे. गंगूबाई, गंगूबाई कशी दिसते गंगूबाई? गंगूबाई नमस्ते. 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 मी झोपते. आजी पण आहे. नवीन फॅशन झाली आली बघा मुंबई वाली. अरे नवीन फॅशन झाली. आली बघा केले वाली. आली बघा सफरचंद काय वाली. जेवलं? जेवलीस काय? काय बरा आहे ना? अगं बाई हो, तुझा पण आज उपास ना. उपासामध्ये उपास केला आणि सोमवार केला, शंकराला दिला. मग हा बरं आहे जरा. होय होय. अशक्तपणा जरा वाटताय पण हाय बरं चाललाय. होय होय. काय हा ताई काय करते? हे कसले चिप्स आहे? बटाट्याचे मसाला वगैरे इकडे लसूण टाकलेला आहे ना लसूण टाकलाय, तेलामध्ये, आणि हे जे चिप्स, चिप्स त्याला सर्व लावते आता. हा, ह्याला काय काय टाकणार? आपला मसाला, मीठ, हळद. मसाला नंतर टाकायचा. हा काय? पहिला टाक काजलचं. बटाट्याच्या भाजीला पली तेल. हा, बघा हो आजीबाई सुनांचा खेळ. अरे वा, वा. बरोबर बोललात. हो मग विटूनी शिटी मारली बघा. इथून शिटी मारली. आवडलं त्याला. बटाट्याच्या भाजीला पली तेल घालून सुनांचा खेळ बघून मजा वाटली. टाटा बाय बाय बाय, आशीर्वाद. बाय बाय. आशीर्वाद खाली. वा वा वा. बटाट्याच्या भाजीला मीठ टाकलं ना, टाकलंय मीठ वगैरे सर्व टाकलं. फक्त आता लाल मसाला जरासा टाकायचा आहे नंतर. ही बघा आली. चल बाबा. तर का चिवताई आली. चला इकडे जेवण आलेलं. आज जेवायला काय काय आहे? चिप्स वा वा, यायचे. चिप्स यायचे अजून. मटकीची भाजी, वरण, वांग्याची भाजी सुकी आणि भात. भात वरतून तुला शिट्टी मारतोय बघ. तुझे खाली करून बसली आहे. लाल पोल, लाल छडी. लाल चढी. आय हा. आता आम्ही जेवतो मस्तपैकी. जेवल्यावरती मग आम्ही जाणार आहे कुठे? सरप्राईज. पालखी आम्हाला सजवायला जायची आहे. आता काजलला सजवली तशी आता आपल्या देवाची पालखी सजवायची आहे.